मुंबईहून एक मोठी बातमी येते, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्याला मुंबईत अटक करण्यात आली आहे। दहशतवादी विरोधी पथकाने आरोपीला मुंबईच्या काळा चौकी परिसरातून अटक केली आहे। काही दिवसांपूर्वी आरोपीने मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बॉम्बने उडवण्याची धमकी दिली होती। त्यानंतर एटीएसने त्याचा शोध घेऊन त्याला बेड्या ठोकल्यात। तांत्रिक गोष्टीच्या आधारे तपास करून दहशतवाद विरोधी पथकाने ही कारवाई केली। अटक केलेल्या आरोपीला उत्तर प्रदेश एटीएसच्या ताब्यात देण्यात आले। याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णा सोनरवाडकर आपल्याबरोबर आहे। कृष्णा, आरोपीला एटीएसने अटक केली, योगी आदित्यनाथ यांना बॉम्बने उडवण्याची धमकी दिली होती, याबाबत काय अधिक अपडेट्स आहेत? नितीन, हे खूपच धक्कादायक म्हणावं लागेल, कारण मुंबईत राहणाऱ्या एका तरुणानं युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बॉम्बने उडवण्याची धमकीचा एक कॉल युपीच्या कंट्रोल रूमला केलेला होता आणि त्यानंतर मुंबईच्या दहशतवादी विरोधी पथकानं त्या नंबरचा तांत्रिक गोष्टींच्या आधारे तपास करून या तरुणाला अटक केलेली आहे। मुंबईच्या काळा चौकी परिसरात एका झोपडपट्टीमध्ये राहणारा हा तरुण याने हा कॉल केलेला होता। अमरान खान असं या तरुणाचं नाव आहे। 27 वर्षीय तरुणाला दहशतवादी विरोधी पथकानं पहिल्यांदा अटक केली आणि त्यानंतर त्याच्याकडून कबुली मिळाल्यानंतर उत्तर प्रदेश एटीएसला इन्फॉर्म करण्यात आला आणि आता त्याचा जो ताबा आहे तो उत्तर प्रदेश एटीएसच्या ताब्यामध्ये देण्यात आलेला आहे। सध्या हा उत्तर प्रदेश पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, मात्र त्यांना हा धमकीचा कॉल का केलेला होता, यामागचा त्याचा उद्देश काय होता याबद्दल कोणत्याही पद्धतीची माहिती अद्याप तरी मिळू शकलेली नाहीये। मात्र सगळीकडे कोरोनाची पार्श्वभूमी आहे, सगळे पोलीस जे आहेत, कर्मचारी आहेत, ते सगळे त्यामध्ये व्यस्त आहेत। मात्र अशामध्येच अशा प्रकारचा एक धमकीचा कॉल, तोही युपीच्या मुख्यमंत्र्यांना बॉम्बने उडवण्याची धमकीचा कॉल या तरुणानं का केलेला होता, यामागची पार्श्वभूमी अजून तरी समजलेली नाहीये। मात्र या तरुणाला अखेर मुंबई पोलिसांच्या दहशतवादी विरोधी पथकानं अतिशय कौशल्यपूर्ण तपास करून अटक केलेली आहे। नितीन, नक्कीच कृष्णा, आणि ज्या तरुणाला अटक करण्यात आली आहे त्या तरुणाची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का, याबाबत काही माहिती मिळाली का, किंवा फक्त रागातून किंवा संतापातून त्यांना हा कॉल करून धमकी दिली होती, या संदर्भात काही माहिती मिळते का, त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल काही कळते का? नितीन, दहशतवादी विरोधी पथकाने जी माहिती आतापर्यंत दिलेली आहे त्यानुसार तर या तरुणाची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये, मात्र हा कॉल त्याने काय केलेला होता याचा सुद्धा कबुली जबाब जो आहे त्याने दिलेला नाहीये। त्यांना हा कॉल काही उद्देशाने केलेला होता की चेष्टेमध्ये हा कॉल पोलीस कंट्रोल रूमला केला होता याबद्दल सुद्धा आता उत्तर प्रदेश एटीएस आता तपास करणार आहे। मात्र आपण पाहतोय की धमकीचा कॉल हा वेगळ्या पद्धतीने दिला जातो, मात्र पोलीस कंट्रोल रूमलाच एखाद्यानं कॉल करून धमकी देणं हे थोडंसं विचित्र वाटतंय, त्यामुळे या कॉलचा उद्देश काय आहे याचा तपास आता उत्तर प्रदेश एटीएस कडून सुरू आहे। मात्र त्याच्यावरती अतिशय गंभीर स्वरूपाची कलमं लावण्यात आलेली आहेत, कारण एका मुख्यमंत्र्यांना अशा प्रकारचे बॉम्बने उडवण्याची धमकी दिल्यामुळे सगळीकडे खळबळ माजलेली होती। मात्र अखेर मुंबई पोलिसांनी त्या तरुणाला अटक केलेली आहे आणि आता हा तरुण जो आहे तो उत्तर प्रदेश एटीएसच्या ताब्यामध्ये आहे। नक्कीच, धन्यवाद कृष्णा दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल। तर योगी आदित्यनाथ यांना धमकी देणाऱ्याला मुंबई एटीएसनं अटक करून उत्तर प्रदेश एटीएसच्या ताब्यात दिलं आणि त्याची चौकशी आता उत्तर प्रदेश एटीएसतर्फे केली जाते आहे।